ಯಮಕನ್ಮರಡಿ ಭವ್ಯ ಭಾರತದ ಕನಸು ಈಡೇರಬೇಕಾದ್ರೆ ಯುವಕರು ರಾಜಕೀಯಕ್ಕೆ ಬರಬೇಕು. ಅಂದಾಗ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ದೇಶದ ಭವಿಷ್ಯ ಉಜ್ವಲಗೊಳ್ಳುವುದು ಎಂದು ಕೆಪಿಸಿಸಿ ಕಾರ್ಯಾಧ್ಯಕ್ಷ ಶಾಸಕ ಸತೀಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರು ಕರೆ ನೀಡಿದರು. ಯಮಕನ್ಮರಡಿ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ದಡ್ಡಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದ ನೂತನ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಸದಸ್ಯರ ಅಭಿನಂದನಾ ಮತ್ತು ಸತ್ಕಾರ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಮಾತನಾಡಿದ ಅವರು, ಈಗಿಂದಲೇ ಯುವಕರು ರಾಜಕೀಯಕ್ಕೆ ಬಂದರೆ 30 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ದೀರ್ಘ ರಾಜಕೀಯ ಮಾಡಲು ಅವಕಾಶ ಸಿಗುತ್ತದೆ. ರಾಜಕೀಯದಲ್ಲಿ ಉತ್ತಮ ಭವಿಷ್ಯ ಇದೆ. ಹೀಗಾಗಿ ಯುವಕರನ್ನು ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳುವುದರ ಜೊತೆಗೆ ಸದಸ್ಯರು ಗ್ರಾಮಗಳ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಶ್ರಮಿಸಬೇಕೆಂದು ಹೇಳಿದರು. ಗ್ರಾಮದ ಪ್ರಗತಿಗೆ ಹಗಲಿರುಳು ಶ್ರಮಿಸಬೇಕೆಂದು, ಗ್ರಾಮಗಳಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಒತ್ತು ನೀಡಬೇಕು, ಮುಖ್ಯವಾಗಿ ದಡ್ಡಿ ಗ್ರಾಮ ಆದರ್ಶ ಗ್ರಾಮವಾಗಿಸಲು ಸದಸ್ಯರು ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡಲು ಮುಂದಾಗಬೇಕೆಂದು ತಿಳಿ ಹೇಳಿದರು. ಕಳೆದ 15 ವರ್ಷಗಳಿಂದ ಯಮಕನ್ಮರಡಿ ಕ್ಷೇತ್ರದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ಸಾಕಷ್ಟು ಶ್ರಮಿಸಲಾಗಿದೆ. ಶೈಕ್ಷಣಿಕ ಪ್ರಗತಿಗೆ ಒತ್ತು ನೀಡುವುದರ ಜೊತೆಗೆ ಗುಣಮಟ್ಟದ ರಸ್ತೆ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕಲ್ಪಿಸಲಾಗಿದೆ. 3 ತಿಂಗಳಿನಲ್ಲಿ ವಿಧಾನಸಭಾ ಚುನಾವಣೆ ಎದುರಾಗಲಿದೆ. ಮತಪ್ರಭುಗಳ ಆಶೀರ್ವಾದ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಇರಲಿ ಎಂದು ಮನವಿ ಮಾಡಿಕೊಂಡರು. ರಾಜಕೀಯದಲ್ಲಿ ಅಪಪ್ರಚಾರ ಸಾಮಾನ್ಯ. ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲೆ ಮಸಿ ಬಿದ್ದಿದ್ದೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳಿ ಎಂದು ಅಷ್ಟೇ ಹೇಳಿದ್ದಕ್ಕೆ ನಾನೇ ಮಸಿ ಎರಚಿದ್ದೇನೆ ಎಂದು ವಿರೋಧಿಗಳು ಅಪಪ್ರಚಾರ ಮಾಡಿದರು. ಅವರು ಎಷ್ಟೇ ಅಪಪ್ರಚಾರ ಮಾಡಿದರೂ ಸತ್ಯ ಸತ್ಯವಾಗಿಯೇ ಇರುತ್ತದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದೇ, ಒಂದಾಗಿ ಬಾಳಬೇಕು. ಬಸವಣ್ಣವರು, ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು, ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಮತ್ತು ಸಾಹು ಮಹಾರಾಜರ ತತ್ವಗಳನ್ನು ಅಳವಡಿಸಿಕೊಂಡು ಜನರ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಶ್ರಮಿಸೋಣ ಎಂದರು. ಇದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಪಾಟೀಲ್ ಮಾತನಾಡಿ, ನಮ್ಮ ದಡ್ಡಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೆಲಸ ಸಾಕಷ್ಟು ನಮ್ಮ ಶಾಸಕರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಎಂದು ಹೇಳಿದರು. ಇದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ನೂತನ ಆಯ್ಕೆಯಾದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಹರೀಶ್ ರಾಯನವರು ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ವನಿತಾ ಸತಾರ್ ಹಾಗೂ ಸದಸ್ಯರಾದ ಸುಜಾತ ಕಾಂಬ್ಳೆ, ಗಜಾನನ ಸುಂಡ್ಕರ್, ಮುನ್ನಾಸೇಖ್ ಅವರಿಗೆ ಯಮಕನ್ಮರಡಿ ಶಾಸಕ ಸತೀಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರಿಂದ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಲಾಯಿತು. ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಯುವ ನಾಯಕ ರಾಹುಲ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ, ಶಾಸಕ ಆಪ್ತ ಸಹಾಯಕ ದಯಾನಂದ್ ಪಾಟೀಲ್, ಕಿರಣ್ ಸಿಂಗ್, ರಜಪೂತ್ ಯಮಕನ್ಮರಡಿ, ಬ್ಲಾಕ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಾಂತೇಶ್ ಮಗ್ದೂಮ್, ಗ್ರಾಮದ ಹಿರಿಯರು ಮಾರುತಿ ಕೆ ಪಾಟೀಲ್, ವಿಷ್ಣು ರೆಡ್ಕರ್ ಹಾಗೂ ಗ್ರಾಮದ ಮುಖಂಡರು, ಕ್ಷೇತ್ರದ ಪ್ರಮುಖರು, ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಹಿರಿಯರಾದ ಮಾರುತಿ ಅಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿದ್ದಾರೆ, ವಿಷ್ಣು ರೆಡ್ಕರ್ ಅವರು, ಬ್ಲಾಕ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಾಂತೇಶ್ ಮಗ್ದೂಮ್ ಅವರು, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಸರ್ವ ಸದಸ್ಯರು, ರಾಹುಲ್ ಅವರು, ಇನ್ನುಳಿದ ಅನೇಕ ನಾಯಕರು ಅವರ ನೂತನವಾಗಿ ಆಯ್ಕೆ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಒಂದು ಸತ್ಕಾರ ಸಮಾರಂಭ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯಿತಿ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರು ಈ ಸಭೆಗೆ ಉಪಸ್ಥಿತರ, ಮಾಧ್ಯಮದ ಮಿತ್ರರು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಮೊನ್ನೆ ನಡೆದಂಥ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಚುನಾವಣೆಗೆ ಆಯ್ಕೆ ಆಗಿದ್ದಾರೆ. ತಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ಕರೆಸಬೇಕು ಮತ್ತು ಅವ್ರ ಜವಾಬ್ದಾರಿ ಏನಿದೆ, ಯಾವ ರೀತಿ ಪಂಚಾಯಿತಿಯನ್ನು ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರ ಜೊತೆ ಕೂಡಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಂದ ಯಾವ ರೀತಿ ಅವರು ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು, ಅವ್ರಿಗೊಂದು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ಬೇಕು, ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡಬೇಕಂತ ತಮ್ಮ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಅವತ್ತಿನ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದೀನಿ. ಸಾಕಷ್ಟು ಭಾಷಣಕಾರರು ತಮ್ಮದೇ ಆದ ಅನುಭವದಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ಯಾವ ರೀತಿ ನಡ್ಕೋಬೇಕಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು 15 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ನಾವೇನು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಹಲವಾರು ವಿಚಾರಗಳನ್ನು ಹೇಳುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಆಗಿದೆ, ನಾವು ಜಾಸ್ತಿ ಹೆಚ್ಚು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೋಗುವಲ್ಲ. ಯಾಕೆ ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ನಮ್ದು ಇದು ಆರನೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಾಳೆ ಕೂಡ ಮತ್ತೆ ಹೊಸಪೇಟೆಗೆ ಹೋಗಬೇಕು, ಕೊಪ್ಪಳ ಹೋಗಬೇಕು, ಇನ್ನೂ ಭಾಳಷ್ಟು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ. ಒಬ್ಬ ತರುಣ ಉತ್ಸಾಹಿ ಎಂಗೇಜ್ ಇರಬೇಕು ಬಹುಶಃ ನಿಮ್ಮ ದಡ್ಡಿ ಪಂಚಾಯಿತಿಗೆ. ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಗಿದೆ ನಮಗೂ,
ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಯುವಕರು ಬರಬೇಕು ಅಕ ವಯಸ್ಸಾದವರು ರಿಟೈರ್ಮೆಂಟ್ ಆಗ್ತಾರೆ ಅವರ ಹಿಂದೆ ಕಡೆ ನಾವು ಅಂತವರೆಲ್ಲ ಪುಶ್ ಮಾಡ್ತಾ ಇರಬೇಕು ಯುವಕರು ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಬರಬೇಕು ಒಬ್ಬರ ನಂತರ ಒಬ್ಬರ ಅಧಿಕಾರವನ್ನು ಹಿಡಿಬೇಕು ಅವರಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಭವಿಷ್ಯ ಇದೆ ಸುಮಾರು ಇನ್ನೂ 30 ವರ್ಷಗಳವರೆಗೆ ದೀರ್ಘ ರಾಜಕೀಯ ಮಾಡಬಹುದು ನಾವೆಲ್ಲ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ ಮತ್ತು ನಾನು ಕೂಡ ಕಳೆದ 15 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ರಸ್ತೆ ಶಿಕ್ಷಣ ನೀರಾವರಿ ಬಹಳಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡುವಂತ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದೆ ಸೊ ನಮ್ಮಲ್ಲಿರುವಂತ ಘಟಪ್ರಭಾ ನೀರನ್ನ ಸುಮಾರು 5-6 ಬ್ಯಾರೇಜ್ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದೀವಿ ಅಷ್ಟು ನೀರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಉಪಯೋಗ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಯಾಕಂದ್ರೆ ಅಷ್ಟು ಭೂಮಿನೇ ಇಲ್ಲ ಆದರೂ ಕೂಡ ನಾವು 5-6 ಬ್ಯಾರೇಜ್ ಅನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ 12 ತಿಂಗಳು ಇರುತ್ತೆ ಅಲ್ಲಿ ಸೊ ಇಂತಹ ಹಲವಾರು ಯೋಜನೆಗಳನ್ನ ಮಾಡುವ ಮೂಲಕ ಈ ಭಾಗದ ಸರ್ವಾಂಗೀಣ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಮತ್ತೆ ಚುನಾವಣೆ ಬರ್ತಾ ಇದೆ ಇನ್ನೇನು 2-3 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ಇರಲಿ ಹರೀಶ್ ಅವರು ನೀವೆಲ್ಲ ಬಹಳ ಇವನ್ನೆಲ್ಲ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕಾಗಿದೆ ಅಷ್ಟು ಮೆಂಬರು ಸಾರ್ವಜನಿಕ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಬಹಳ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ ವಯಸ್ಸಿದೆ ಸಾಕಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡುವಂತ ನಿಮ್ಗೆ ಹುಮ್ಮಸ್ಸು ಇದೆ ಮತ್ತು ಇತ್ತಿತ್ತಾಗ ಬಹಳಷ್ಟು ಯುವಕರು ಕೂಡ ರಾಜಕೀಯದಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ಇದ್ದಾರೆ ಅವರು ಕೂಡ ವಿಶ್ವಾಸ ತಗೋಬೇಕು ಸೊ ಬಹಳಷ್ಟು ಜನ ನಿಪ್ಪಾಣಿ ಘಟನೆ ಬಗ್ಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಅದು ನಿಮಗೆಲ್ಲ ಬಹಳ ಸಿಂಪಲ್ ಅಲ್ಲಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀನಿ ಓ ಘಟನಾ ಐಸೆ ತಾ मैंने किसी के शर्ट के ऊपर कुछ आपको काला फेंक दिया है वो देखो मैंने इतना कहा पहले ही था वो मेरा नहीं है मेरा कहने का मतलब कोई शाही लगाया होगा कोई कुछ लगाया है वो भैया वो देखो मैंने इतना कहा अपोजिशन वाले क्या कहा हमने लगाया है हमने नहीं लगाया वो चर्चा होना चाहिए कुछ देखो कुछ उधर ऐसे लग रहा है अपोजिशन को कुछ मिल गया हाँ सतीश जारकवाली ने उसको लगाया है मैंने सिर्फ दिखाया ऐसे है देखो चर्चा कर इतना ही बोल दिया मैं इतना देश में पूरा चर्चा हो गया है चलो आजकल तो उसका नतीजा निकलेगा क्योंकि 10-20 लाख के पास वीडियो में कैद हुआ है 10-20 लोगों के साथ वो साक्षी है एविडेंस है तो मेरे क्या कहने के इतना है जो मेरा कोई टिप्पणी नहीं है और हमारे बाग में ज्यादा एनआरसी काम हो रहा है बहुत होता है सबसे ज्यादा एनआरसी वर्कर मेरे कॉन्स्टिट्यूंसी में एमकर मंड विकास करके है हमेशा उनको हमारा सपोर्ट तो रहेगा सो अपोजिशन कुछ भी कहे मगर सच सच्ची होता है सच्चाई होता है इसके लिए हम सब एक ही है हम बसवाना के आदर्श है छत्रपति शिवाजी महाराज के आदर्श है शाह महाराज के है सावित्री बाई बोले कि हम आदर्श है बता रहे थे कि कितना फर्क है दत्ता जी ने बताया उनका भाषण में बहुत सच्चाई है इसमें हमको जाना चाहिए ये राजनीतिक में ऐसे होता रहता है एक दिन सच्चाई जरूर सामने आ जाएंगे तो हम इधर रहने वाले हैं आपस पे रहेंगे हमको एक दूसरे की मदद करना है उतना ही चाहिए हमने बहुत कुछ काम किया है आगे भी करते रहेंगे तो हरीश जी बहुत यंग है अभी उसका बहुत
काम करने का बहुत मौका है, तो अच्छा काम का आपके साथ शेयर करके जाएंगे उपाध्यक्ष अध्यक्ष के साथ सब मिलके। सौर मिलना बड़ा आशीर्वाद डिप्टी देवी ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ, ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ನಾವು ಇರ್ತೀವಿ, ಇನ್ನೂ ಭಾಳಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ. ಸೊ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಪ್ರತಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಆದರ್ಶ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಆಗಂತೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸಲು ಎಲ್ಲರೂ ನಮಸ್ಕಾರ. ಧನ್ಯವಾದ ಸರ್. ಈ ಅಂತ ನೂತನ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹರೀಶ್ ರಾಯಣ್ಣ ಸರ್ यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमापासून दोन सत्कारगळ वेदिके मेले आगमिसिरुव नम्म निम्मेल्लर जनप्रिय नायकरद सन्मान्य सतीश अण्ण जारकिहोळि अवरिगे नमस्कारिसुत्त हागे राहुल अण्ण जारकिहोळि अवरिगे नमस्कारिसुत्त वेदिके मेले अदे रीति आगमिसिरुव सर्व सदस्यरु हागू सर्व मुखंडरिगू नमस्कारिसुत्त ई समारंभक्के एल्ल नम्म कांग्रेस पक्षद मुखंडरु हागू गुरुहिरियरु अवरिगू नमस्कारिसुत्त मान्य शासकरु नानु ई मुंदे ग्राम पंचायतियन्नु चेन्नागि नडेसिकोंडु होगुत्तेने अंत ई मूलक हेळुत्तेने. इंत ओंदु दोड्ड वेदिके नानु अत्यद्भुतवादे मोदलने बारि अदु मान्य शासकरद सतीशण्ण जारकिहोळि अवर मार्गदर्शनदल्लि अंत हेळलु इच्छेपडुत्तेने. इन्नु मुंदिन दिनगळल्लि नन्न ग्राम पंचायतियन्नु उत्तम रीतियागि कार्यगळन्नु माडुत्ता ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶಕವಾದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯನ್ನು ಮಾಡುತ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಹಾಗೆ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಮಾನ್ಯ ಸತೀಶಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರನ್ನು ಬಹುಮತದಿಂದ ಆರಿಸಿ ತಂದು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯನ್ನಾಗಿ ಮಾಡುತ್ತೇವೆ ಅಂತ ಈ ಬಹುಮತ ಭಾಷಣದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಈ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ನನಗೆ ಮಾತನಾಡಲು ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಜೈ ಹಿಂದ್ ಜೈ ಭಾರತ್. ಶ್ರೀ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ यांना मी पहिला मानाचा मुजरा करतो. त्यानंतर मानवता धर्म जीवन कसं जगावं, कोणत्या नियमानुसार जगावं, माणसानं माणसाशी तशा सोबत कशा सोबत राहावं, तशा पद्धतीने राहावं आणि जगातील पहिली संसद भरवणारे जगद्गुरु श्री महात्मा बसवेश्वर यांना मी वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे खंबीर, ज्यांना मी नेहमीच कर्नाटकाचा वाघ म्हणतो, ज्यांना मी कर्नाटक राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणतो, असे आमचे सतीशण्णा जारकिहोळि साहेब, सोबत त्यांचे सुपुत्र युवकांचे प्रेरणास्थान राहुल अण्णा जारकिहोळि, फुकेरी विद्युत संघाचे उपाध्यक्ष विष्णू अण्णा रेडेकर, नवनिर्वाचित दटी ग्राम पंचायतीचा अध्यक्ष आमचा छोटा भाऊ हरीश, माझे बाबा आणि मगदूम साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मंडळी. सर्वप्रथम जी सत्कार मूर्ती आहे हरीश रायण्णांवर यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढच्या भवितव्यासाठी हार्दिक शुभेच्छा पण देतो. दट्टी ग्राम पंचायतीतील सर्वात लहान वयात सरपंच होण्याचा मान जर कोणी मिळवलेला असेल तर तो हरीश रायण्णांवर यांनी. आणि साहजिकच तरुण तडफदार अध्यक्ष, सुशिक्षित अध्यक्ष म्हणून आम्हा सर्वांच्या अपेक्षाही हरीश. तुम्ही भागातील माझा शेतकरी बांधव खऱ्या अर्थानं समृद्ध झाला. साहेबांनी जी एक वैद्यकीय व्यवस्था गावासाठी महत्वाची असते, सरकारी दवाखाना जो सर्वात जुना दवाखाना होता, अंबानी हॉस्पिटल सोबत आपला दवाखाना सुरुवात झाली होती आणि त्याच दवाखान्यात कुणाचं लक्षच नव्हतं. साहेबांनी लक्ष घातलं आणि नवीन इमारत त्या त्या ठिकाणी उभी राहिली. साहेबांनी प्रत्येक त्यांनी बोलामध्ये आज कुठल्या ज्यावर मी म्हणतो आदर्श गाव. वा, माझ्यामध्ये 8 वर्षापूर्वी एक आदर्श गावाची, मी राष्ट्रीय राजकारणावर बोलत नाही, तितका मोठा व्यक्ती नाहीये, पण आदर्श गाव म्हणून एक दिल्लीवरून ठरवलं गेलं होतं की आम्ही आदर्श गाव तयार करणार आणि त्यामध्ये इकडच्या आमच्या राज्याच्या बाजूच्या राज्यात खासदारांनी गाव निवडलं होतं राजबोळी.
राजवाडीच लोक राहतात, आमच्याच नातेवाईक राहतात, मात्र त्या आदर्श देशाच्या आदर्श गावाकडे तुम्ही पाहत असाल आणि जर माझ्या दत्ती गावाकडे तुम्ही पाहत असाल तर कोणतं चांगलं गाव आहे सांगाल जरा कोणतं गाव चांगलं आहे? हे सोय जातं श्री सतीशांना जाणवी यांच्याकडे. दुसरा महत्वाचा मुद्दा फार म्हणजे मी बाहेर होतो बऱ्याच वेळेला ऐकायला मिळत होतं काय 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 चाललंय तर बाहेरची लोक येऊन ओरडत होती. माझ्या दटी भागातील विरोधक जरी असतील तर ती चांगले कार्यकर्ते चांगले आहेत आम्ही त्यांचा सन्मान करतो पण ज्यावेळेला थर्मावर भीती वाटते बरं का कुणी यमकर म्हणजे बेळगाव म्हणतात भोका वगैरे कोणतरी आजूबाजूला आहे का नाही बघून घ्या बरं का. तर पोके फार फिरत आहेत सध्या पोके काय करतात मंडळमंडळींना माहितीये पोके काय करतात येऊन डोक्यावर बसतो कधी एकदा ती बाई किचन मधून बाहेर पडते आणि कधी एकदा मी त्या दुधावर ताव मारू तर त्याला काय काम करायचं नसतं त्याला चोरायचं असतं. ज्या वेळेस ती सरकारांचा एखादा कार्यक्रम असतो ना त्यावेळेला अशा अनेक मोठ्या आजूबाजूला थांबलेले असतात आणि विचार करत असतात यांच्यात आता काय चुकीचा एखादा शब्द निघतो ज्याचं मी वापर करू शकतो म्हणजे जिथं कर्तृत्व नसतं तिथं भावनेशी खेळायचं चालू होतं. धर्म हो मी हिंदू आहे जन्मानं हिंदू आहे मला कुणी शिकवलं हिंदू धर्म सर्वात पहिला मला जर हिंदू धर्म कुणी शिकवला असेल तर माझ्या आई आणि बापानं जन्माला घडलेल्या आई आणि बापानं त्यानंतर कुणी शिकवलं त्या. धन्यवाद सर. यानंतर दीपक प्रज्वलन होईल यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो की मान्यवरांच्या उपस्थित दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम दिन आहे खास दीप प्रज्वलन करावे.